पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. दिवंगत श्रीधरराव नाईक यांचा 32वा स्मृतिदिन गुरुवार 22 जूनला कणकवली येथील कैलासवासी श्रीधरराव नाईक चौक येथे साजरा करण्यात आला. युवकांनी नाईक यांच्या कामानं प्रेरित होऊन काम करावं असं आवाहन यावेळी खासदार विनायकराव यांनी केलं. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी युवक काँग्रेसचे अध्यक्ष आमचे वडील श्रीधर नाईक होते आणि त्यांची त्यावेळी प्रेरणा घेऊन काही युवकांनी याच्यामध्ये राजकारणामध्ये असेल, समाजकारणामध्ये असेल काम केलं. तीच पिढी आज तुम्हाला घडताना दिसत असेल. संदेश पारकर असतील, आज इर्शाद शेख साहेब असतील, युवक काँग्रेसची मंडळी असतील आणि अनेक ठिकाणी गेलेले मंडळी असतील. त्यांच्या कार्याचा एक सहभाग म्हणून त्यांनी काम केलं आणि चांगल्या पद्धतीचं काम आजपर्यंत जिल्ह्यात उभं केलं. आणि त्याच पद्धतीने ह्या युवा पिढीला म्हणजे आजच्या युवा पिढीलासुद्धा त्यांचं कार्य समजावं यासाठी सुद्धा हा कार्यक्रम एका अर्थाने आम्ही चालू ठेवलेला आहे. त्यांचं जसं सामाजिक कार्य आणि सामाजिक भान ठेवून जे कार्य केलं त्या पद्धतीने आजच्या युवा पिढीने सुद्धा काम करावं अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. गेली 32 वर्ष श्रीधर नाईक स्मृतिदिन असाच सामाजिक उपक्रमांनी आम्ही राबवतो आहे आणि गेल्या 35 वर्षात वृक्षारोपण असेल, विद्यार्थ्यांचे सत्कार असतील, बचत गटांचे सत्कार असतील, ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार असतील, असे सामाजिक उपक्रम वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही राबवण्याचा नाईक कुटुंबीय असतील, श्रीधर नाईक प्रेमी असतील प्रयत्न करत असतो. आजचा कार्यक्रमाचा बचत गटांच्या जवळजवळ शहरातल्या 170 महिलांना आम्ही छत्र्या वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर रक्तदानाच्या सुद्धा जे कोणी रक्तदान केलं त्यांनासुद्धा छत्र्या वाटप केलेलं आहे. योग्य प्रकारचं नियोजन आजच्या कार्यक्रमाला तुम्हाला दिसलं असेल आणि त्या माध्यमातून मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की महिला बचत गटांनी यामध्ये सहभाग घेतला, रक्तदात्यांनी यामध्ये सहभाग घेतला. त्याबद्दल नाईक कुटुंबियांकडून आणि श्रीधर नाईक फाउंडेशन याच्या वतीने मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. स्वर्गीय श्रीधर नाईक हे काँग्रेसचे उगवतं नेतृत्व होतं. दुर्दैवाने काही विघातक वृत्तीने त्यांचं जीवन संपवलं, पण तरीसुद्धा मागची 32 वर्ष स्वर्गीय श्रीधर नाईक यांचा हा स्मृतिदिन विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याचं काम त्यांचे सुपुत्र नगरसेवक सुशांत नाईक आणि त्यांचे बंधू करतात. आणि या दिवशी आम्ही या जिल्ह्यातले बहुतांशी राजकीय पक्षाचे लोक, सामाजिक क्षेत्रातले लोक या स्मृतिदिनाच्या निमित्त उपस्थित राहून त्यांच्या प्रतिमेस आम्ही अभिवादन करत असतो. एक आदर्श वाटावं असं श्रीधर नाईक यांचं नेतृत्व होतं. सुदैवाने त्यांचे सुपुत्रसुद्धा त्यांचेच आदर्श वहिवाट पुढे त्याने चालू ठेवलेले. खूप आनंद होतो या कार्यक्रमाला उपस्थित असताना, पण दुःख होतं की जर श्रीधर नाईक आज असते तर खूप मोठं एक देणं या सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालं असतं. श्रीधर नाईक यांच्या विचाराचा हा वारसा आहे. त्यांनी हे सर्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळे ह्या व्यासपीठावर ज्या वेळेला आम्ही येतो त्यावेळी एक विकृती सोडली तर बाकी सर्व जिल्ह्यातले पक्षीय नेते पक्षीय वस्त्र बाजूला ठेवून या व्यासपीठावर येतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.